बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. आखाती देशातील युद्धजन्य परिस्थितीचा फटका आता थेट गृहिणींच्या स्वयंपाक घरापर्यंत पोहोचलाय. देशभरात सुरू असलेल्या एलपीजी गॅस टंचाईचं सावट सिंधुदुर्गातही घडत झालंय. या प्रश्नावरून कुडाळमध्ये ठाकरे शिवसेना पक्ष आक्रमक झालाय. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी डोक्यावर रिकामे सिलेंडर घेऊन तहसीलदार कार्यालयावर धडक दिली आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख अमरसिंग सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, कृष्णा धुरी, तालुका संघटक बबन बोभाटे, जिल्हा परिषद सदस्य रुपेश पाबसकर, गंगाराम सडवेलकर, बाळा कोरगावकर, मंदार शिरसाट, अतुल बंगे, राजू कविटकर, दीपश्री नेरुरकर, संतोष शिरसाट यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यामध्ये सिलेंडरचे नंबर लावल्यावर 24 सिलेंडर येणार आणि 25 सिलेंडर आम्हाला पण कळते की देशामध्ये जगामध्ये परिस्थिती कशी आहे. त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे 25 सिलेंडर मिळणे ही अपेक्षा आहे. बरोबर 25 सिलेंडर पण आता साहेब तुम्ही आमच्या या ठिकाणी स्वतः जावं तिकडे. आता इथे संघाचा जो एजन्सी आहे किंवा कंट्रोल आहे, मालवण आहे, सगळ्या एजन्सीमध्ये लाईन लागली. म्हणजे तुमच्या पुरवठा विभागाचं काय नियोजन आहे? कोण आहे पुरवठा अधिकारी? कोण आहे? संध्याकाळी सिलेंडर पूर्ण संपले. ते कुठे आहेत पुरवठा अधिकारी? मॅडम तुमच्याकडे. मॅडम तुम्ही बघितलं का किती सिलेंडर आले? किती सिलेंडर नंबर आहे? किती दिवसात आपण देऊ शकतो? नाही 25 सांगितलं ना की नाही मॅडम माझं काय म्हणणं की आता तुम्ही आम्ही वाचलं की 25 दिवसात सिलेंडर बुकिंग केल्यानंतर मिळणार. बरोबर ना? शहरातल्या लोकांना 25 दिवसात आणि ग्रामीण भागातल्या लोकांना 35 दिवस. किती? 45 दिवस काढले बरोबर चालून दे. पण आता 25 दिवसात तरी मिळालं पाहिजे सिलेंडर अशी आमची अपेक्षा आहे. आता तुम्ही 329 सांगा. आता तुम्ही म्हणजे आम्ही आता बघितलं तुम्ही गेला की मला 500 लोकांची लाईन आहे सिलेंडर. बरोबर ना? पण तुम्ही माझ्यामध्ये ओ साहेब आमच्यावर बोला ना. तहसीलदार बोला ना तुझी. त्याला सांगा माझ्या आली पण सांगा ना. बोलणे ते आले बसले पाहिजे होते. गेलेच ना म्हणजे जाऊ दे ना. आम्ही काय फिरायला आलो नाही, सिलेंडर आलोय. लोकांची आता अनेक लोकांची आपल्याकडे काय म्हणताय? महिला बालविकाचा विषय नाही सिलेंडर आहेत की नाही तुम्ही पुरेसा स्टॉक आहे. आम्ही दररोज आढावा घेतोय. आम्ही एक शहरात लाईन होती ना. नागरिक आपले मोबाईल राज्याचा नियम आहे तो आम्हाला वेगळा काही नियम नाही. कुणापासून वेगळा नाही. आता तुम्ही राज्यात नियम काढला ना की 25 बुकिंग झालं नंतर मिळाली. पण हाच नियम आहे ना आमचं. तेच आहे की 25 दिवस झाल्यानंतर सुद्धा ज्यांचे सिलेंडर आहेत त्यांनी बुकिंग केलं, त्यांचं ऑनलाईन त्यांनी ऍपमध्ये स्वीकारलं आहे, त्यांना सिलेंडर मिळतं असं आमचं म्हणणं आहे. आता त्याचबरोबर सरकारला तुमच्या इकडे हॉटेल आता संपूर्ण या शहरातील हॉटेल जे कमर्शियल सिलेंडर आहेत त्यांना पूर्ण बंद झालं. हॉटेल बंद केलं काय करायचं? म्हणजे त्यांची पर्याय व्यवस्था काय? तुम्ही रॉकेटला जाणार काय त्यांना की बंदच करायला सांगायचं? कमर्शियलचा सध्या सप्लाय बंद आहे. पर्याय व्यवस्था काय? हॉटेल बंद करायची की त्याच्या संदर्भात आपण पत्र बुकिंग चालू आहे म्हणून बरोबर नाही बघा. बुकिंग नाही ते बघा सगळ्यांनी समोर बुकिंग लावतात. हे नाही करायचं. नाही बंद झाले. बुकिंग होणार ना. नंबरच स्विच ऑफ आहे. त्याचं काहीतरी करा ना बुकिंग. ऐकलं
बुकिंग तर नंबर स्विच ऑफच हो. होतो. नाही हे मॅडम तुम्ही ना 329 बुकिंग स्टॉक आहे ना, तर आता पूर्ण- बुकिंग नाही झालं. म्हणजे 25 दिवसानंतर मिळते ना, पण ते सिलेंडर पण 25 दिवसानंतर तुम्ही जावा तिथे 25 दिवसानंतर काय मिळत नाही, ऑनलाईन होत आहेत की नाही हे तुम्ही जरा विचारलं पाहिजे. नसलं तर गोष्ट सांगितलं पाहिजे. आता तो अफवा जास्त पसरल्यामुळे OTP साठी वगैरे प्रॉब्लेम येतात की आम्ही वापर काय बसवली सिलेंडर नाही वापरतो नाही जात सिलेंडर नाही, वापर नाही, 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 वापर नाही, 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 दोन सिलेंडर नाही जात ना. घरगुती वापरायचे जे cylinder व्यावसायिक आहेत, पण अजिबात मिळत नाही. तो- साहेब तुमचा बुकिंग नंबरच बंद आहे, स्विच ऑफ लागतो. साहेब, आता मग कसं आपण त्यांच्या कंपनीला कसं मिळणार नंबर स्विच ऑफ? काय काय सांगणार? काय असं काय 4 दिवसानंतर त्यांना समजावं काय की 25 OTP दिवसानंतर कसं येणार ते सांगा ना. आणि लोक जर डबल जर करत असतील तर ते होणार नाही, नाही. डबल डबल करणार नाही. त्याच्यावर थांबवा तुम्ही. नाही नाही, ऐकून घ्या. ऑफलाईन करा म्हणजे जर तुमच्याकडे असतील सिलेंडर तर ते ऑफलाईन करा, ऑनलाईन होत नाहीये. त्या बाबतीत आपण प्रत्येक एजन्सीशी दररोज संपर्क साधून पुरेसा स्टॉक आहे नाही साहेब ऑनलाईन तुम्ही ते सांगतो की तुम्ही एजन्सी संपर्क साधल्यापेक्षा तुम्ही त्या एजन्सीमध्ये जावा, तिथे बाहेर लोकांचे काय हाल होतात ते बघा, लोकांना काही नाही कळत सांगा ना 25 दिवसात आम्ही त्याच्यानंतर झालो की तुम्ही काल काय साहेब हो साहेब, पुरवठा अधिकारी जिल्ह्याच्या काही बोलून घ्या, काय बोलून घ्या, ह्या काय माहिती याचं काही होतं नाही, उगाच आहे थांबण्यात काही अर्थ नाही. 8 दिवस आम्ही हेच येतो आणि हेच विषय आहे. कोरोना अधिकाऱ्याचा नंबर द्या. तुम्हाला घरगुती म्हणा किंवा जीवनवस्तू म्हणा ह्याच्यात लक्ष मिळत नाही, वेळ मिळत नाही. परंतु 2 नंबर करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळतो. तो जी असते ना त्याला तुम्हाला मोकळं देण्यासाठी त्याला सोबत करण्यासाठी त्याला वेळ मिळतो. साहेब तुम्ही काय करा त्याच्यावर जरा सिरियसली तुम्ही जावा फील्डवर जावा. हो ना. सरांशी बोललेलं आहे. नाही नाही का आमचं काय म्हणणार 25 दिवसानंतर 25 दिवसात मिळणार असतील सर. ग्रामीण भागात 45 माझ्या आता वैभव नाही बोलतो. साहेब आम्ही आता तहसीलदार ऑफिसला फिरायला आलो, तहसीलदार साहेब पण आले आणि पुरवठा अधिकारी. आता साहेब ना सगळीकडे तुम्ही पेपरमध्ये दिल्या लोकांनी पॅनिक होऊ नये, लोकांना 25 सिलेंडर मिळणार आहे. पण आता तुम्ही कणकोलीमध्ये बघा, मालवणमध्ये किंवा कुडाळमध्ये एजन्सीच्या बाहेर लोकांच्या 200-400 लोकांच्या लाईन आहे. आमच्याकडे नवीन 25 दिवसात मिळाले की नाही, त्याचे ऍक्ट चालू आहे की नाही हे तुम्ही बघा ना. की फक्त पत्रकार लोकांनी पॅनिक होऊ नये, पण सिलेंडर 25 दिवसात नाही मिळाले लोक पॅनिक होणारच ना. काय म्हणतात सप्लाय जो आहे मागे पुढे होत आहे, परंतु तो होईल. लोकांनी म्हणजे पॅनिक होऊ नये हा एक मुद्दा आहे. आणि फक्त जो आहे कमर्शियल तेच मॅटर आहे. कमर्शियल कंपन्यांनी ते क्लोज ठेवलेला आहे. नाही साहेब आपला ग्राहक म्हणजे हे आहे घरगुती आहे, त्या घरगुती सिलेंडर साहेब 25 दिवसांनी मिळाला पाहिजे ना ॲपमध्ये. तो ॲप तुम्ही स्वतः तुमचा नंबर आहे किंवा माहिती तुम्ही स्वतः नोंदणी करून बघा, तो लागत नाही. म्हणजे ते पूर्ण सर्व्हर डाऊन असेल किंवा गर्दी झाली फुल येऊ. परंतु तुम्ही एजन्सीला आता प्रिपेरेशन कोणी करणार नाही, त्याच्यामुळे मी काही सिलेंडर वगैरे घेतलेलं नाही सर. बरोबर आहे. मग चांगलं आहे तुमच्याकडे. बरं साहेब मी काय म्हणतो की तुम्ही या एजन्सीच्या तिथे कोणाला तरी पुरवठा अधिकारी म्हणून तुम्ही जावा स्वतः. ते सिलेंडर कसे देतात ते लोकांना सांगा ना, थांबा पॅनिक होऊ नका असं तुम्ही सांगताय. ऍक्च्युली फ्री करून आता 400 आणि दुसरं साहेब ना आता कमर्शियल सिलेंडर तुम्ही बंद केले बरोबर ना, मग त्याला पर्याय व्यवस्था तुम्ही रॉकेल कमर्शियल सिलेंडर मी बंद केलेलं हो, नाही हो, किंवा हो, शासनाने तुम्ही हां. आणि काल सेक्रेटरीने सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये डोमेस्टिकच्या उपयोग कमर्शियल होणार नाही याची दक्षता घ्या, कारण की सिलेंडर घराघरामध्ये पोहोचणे गरजेचे आहे. हा महत्वाचा पार्ट आहे. हो साहेब तुम्ही काय माहित आहे तुम्ही आता जिल्हा पुरवठा अधिकारी आहे ना, म्हणजे सरकारचेच प्रतिनिधी आहे ना, सरकारचेच प्रतिनिधी आहे. पेट्रोलियम कंपन्या सरकारच्या आकृतीत आहेत, तुमचे चीफ सेक्रेटरी सरकारच्या आकृतीत आहेत. आम्ही आमच्या काय अडचणी असेल त्या तुम्हाला सरकारी अधिकारी म्हणून तुम्हाला सांगणार ना. आता तुम्ही सांगितल्यानंतर हे आमचं म्हणणं आहे तुम्ही वरिष्ठांना दिलं पाहिजे की ह्या आता हॉटेल व्यावसायिक आहेत, आता मुलं शाळेत येत आहेत, काही मुलं हॉस्टेलला इथे आहेत, मग त्यांना पर्याय व्यवस्था काहीतरी केली पाहिजे ना. आमच्या वतीने तरी सरकारच्या लक्षात नसेल तर तुम्ही आम्ही आता इथे 50 लोक आलो आहोत, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमचे तालुका प्रमुख आहेत, या सगळ्यांच्या तुम्ही वरती सांगा. शेवटी आमचं म्हणणं सरकारच्या म्हणणं तुम्हीच हे करणार ना. तालुक्यात राज्यात काय काय म्हणजे आमच्या देशात काय राज्य हां ते तुम्ही सांगा आणि तुम्ही हे करा. आणि आम्ही तुम्ही उद्या आता सुट्टी असेल आम्ही सोमवारी येतो तुमच्याकडे. आमचा एक चुली भेटायचं.
नाही साहेब, हे आमचं म्हणणं तुम्ही वरिष्ठांना सांगा तुमच्या, आणि तुम्ही स्वतः जाऊन एकदा एजन्सीकडे काय लोकांची तुम्ही भेट द्या. मुद्दा काय झाला, या लोकांमध्ये अफवा पसरल्यामुळे लोक झालेत पॅनिक. मला 8 दिवस सिलेंडर जातो, 8 दिवस सिलेंडर बुकिंगच होत नाही. माझे 2 सिलेंडर केले येतात तुम्ही आता माझ्या बघायला मी काय म्हणतो, आता आम्ही 1 तारीखला बुकिंग घेतलं होतं ना, काय उडवाउडी घेऊन तर तेलीकडे त्या तेलीकडे काय होतं ती मला वाटतं की आमच्यावर मेहरबानीच करते 100%. सगळ्या एजन्सी हो एकच मला ते फुकट देणार आहे असं वाटलं यांच्या बाजूला. नाही साहेब, नाही त्यांचं भाषा वेगळीच आहे. एवढं असे म्हणत होते की 100% आम्ही तुमचं घर वापरायला घेतलं, आम्ही सिलेंडर भागाडीपत्र नेमलेलं आहे. कलेक्टर जिल्हाधिकारी मॅडम यांनी भागाडीपत्र नेमलेले आहेत. आपल्या गैरवापर कोण करत असेल त्याच्यासाठी व्हिजिट करतात लोक तिथं आमची. हो साहेब, तुमच्या मी माझं सांगतो तो विषय लक्षात येत नाही. आपण काय की 25 दिवसात सिलेंडर मिळाला काल पाहिजे. आता 45 दिवसाची मर्यादा. ते ग्रामीण भागात नाही नाही, अरे आमचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. 25 दिवस आणि यावेळेवर 25 दिवस त्याच्याबरोबर ते सगळं की मी 1 तारीख केली. ते मला मिळून देणार 25 दिवसात. आपल्याला 10 दिवसात नको आहे. नाही साहेब, आता तुम्ही आज शनिवार, आज शुक्रवार आहे, शनिवार बघा, त्याच्या सोमवारी आम्हाला पुन्हा आज आम्ही फक्त लोकच आलो, म्हणजे आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आलो किंवा आमचे जिल्हा परिषद. पुढच्या सोमवारी आपण सगळे लोक घेऊन येणार. सोमवारी हे जर नाही सुरू झाले, सोमवारी हजारो संख्येने इथे एक प्रस्ताव जिल्हा पुरवठ्याधिकाऱ्याकडे पाठवायचा शिवसेनेच्या वतीने आणि त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या वतीने आज आम्ही कुडाळ तहसीलदार ऑफिसला या ठिकाणी भेट दिली. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण 2-4 दिवस वाचल्याची प्रशासनातर्फे सांगितलं होतं की 25 दिवसात सिलेंडर मिळणार, कोणी पॅनिक होऊ नये. परंतु आज सगळ्या एजन्सीवर 500-500 लोकांच्या लाईन लागलेल्या आहेत. लोकांना बुकिंग 4-4 दिवस लावूनसुद्धा बुकिंगचा नंबर होत नाही. आणि अशा असताना गॅस एजन्सी असतील किंवा आज पेट्रोल डिझेलची सुद्धा कमतरता झालेली आहे. आणि त्यामुळे प्रशासन सांगते तसं या जिल्ह्यामध्ये परिस्थिती, या जिल्ह्यामध्ये कठीण परिस्थिती लोकांची झालेली आहे. त्याचबरोबर गेले 4 दिवस हॉटेल व्यावसायिकांना सिलेंडर मिळाले नाहीत, म्हणून कालपासून हॉटेलं बंद व्हायला सुरुवात झाली आहेत. आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये हॉटेल पूर्णपणे बंद राहतील. या जिल्ह्यातील परगावी आलेले विद्यार्थी, नोकरीच्या निमित्तानं असलेले लोक यांची मोठी गैरसोय होणार आहे. आणि त्यामुळे प्रशासनाने फक्त सिलेंडर नाही देणार हे सांगून थांबणार नाही, तर हॉटेल व्यावसायिकांना पर्याय व्यवस्था केली पाहिजे. त्यांना रॉकेल दिलं पाहिजे किंवा त्यांना कोटा दिला पाहिजे, अशा काहीतरी व्यवस्था केल्या पाहिजेत. नुसते हॉटेल बंद करून ही चालणार नाहीत. ही हॉटेल ही खरं तर लोकांची गरज आहे आणि अत्यावश्यक गरज आहे. आणि त्या विरोध आम्ही आता जिल्हा पुरवठाधिकाऱ्यांशी बोललो आहे, जिल्हाधिकारी मॅडमांशी बोललो आहे. आणि त्यांनी त्या संदर्भात सगळ्यांची बैठक घेऊन लोकांना 400-500 लोकांच्या लाईन आहेत, त्या लोकांच्या लाईन कमी करण्याचं आणि त्यांनी या संदर्भात आढावा घेण्याचं सांगितलेलं आहे. जर ही व्यवस्था सोमवारपर्यंत व्यवस्थित नाही झाली तर मंगळवारी आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.